गेले काही दिवस विश्रांती घेतलेल्या पावसाने मालवणात पुन्हा एकदा बरसायला सुरुवात केली आहे। शनिवारी रात्रीपासून मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहेत। बरसणाऱ्या या सरींमुळे बळीराजा मात्र सुखावून गेलाय। तळकोकणात मान्सून दाखल झाल्यानंतर सुरुवातीचे 4 दिवस जिल्ह्यातील जनजीवन अक्षरशः विस्कळीत झाले होते। महामार्गासह सर्वच नदी नाले दुथडी भरून वाहत होते। हवामान विभागानेही अतिवृष्टीचा इशारा दिला होता। त्यानंतर मात्र पावसाने उघडीप घेत काहीशी विश्रांती घेतली। पावसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा जिल्ह्यात प्रचंड उष्मा सुरू झाला होता। मात्र जरी उष्मा निर्माण झाला तरी शेतकऱ्यांसाठी दिलासादायक पाऊस पडला होता। शेतकऱ्यांनी नांगरणी करून पेरणीची कामे उरकून घेतली। आता पुन्हा काही दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाने सुरुवात केली आहे। नदी नालेही पुन्हा वाहू लागले आहेत। शुक्रवारपासून हलक्या सरी कोसळत आहेत, मात्र शनिवारपासून पावसाच्या दमदार सरी कोसळल्या। त्यामुळे पुन्हा शेतकऱ्यांसाठी पाऊस धावून आला असेच म्हणावे लागेल। आंबा बागायतदारांनीही कलमांना खते घालण्याची कामे सुरू केली आहेत। आंबा काढणीनंतर लगेचच पावसाळ्यात खते घालायची कामे आंबा बागायतदारांसमोर असतात। जसा शेतकऱ्यांसाठी समाधानकारक आहे तसा आंबा बागायतदार यांच्यासाठीही सध्याचा पाऊस हा समाधानकारक आहे।